हॅलो सर. हॅलो मॅडम. सर, मला एक प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजनेचा एक मेसेज आलेला आहे, तर त्याचे काही आम्हाला बेनिफिट्स आहेत का? हा, ती एक स्कीम आहे, PMVBRY म्हणतात त्याला शॉर्ट फॉर्म मध्ये. त्यामध्ये कसं आहे, एखादा जर तुमच्याकडे एम्प्लॉई जॉईन होत आहे, त्यामध्ये तो फ्रेशर असला पाहिजे, म्हणजे कुठंच त्यांनी UN नंबर किंवा PF भरलेला नसला पाहिजे. त्यामध्ये जर तो क्वालिफाय होत असेल तर त्याला 15,000 बेसिक सॅलरी असेल किंवा 10,000 असेल, जेवढी सॅलरी असेल ते काय होणार आहे, तुम्हाला बोनसच्या स्वरूपात त्या एम्प्लॉईला गव्हर्नमेंट तर्फे भेटणार आहे. म्हणजे त्यामध्ये पण कंडिशन आहे, त्यामध्ये 6 महिने मिनिमम जॉब केला तर तुम्हाला हाफ भेटेल आणि 1 वर्ष कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला पूर्ण बोनस हा भेटेल. आज जर तुमच्याकडे कोण एम्प्लॉय असेल तर सांगा, तर आपण त्याचं रजिस्ट्रेशन करूया. ठीक आहे. आमच्या लिस्टला असं कोण नवीन एम्प्लॉई असेल तर मी सांगते तुम्हाला. हा, जर असेल तर तुम्हाला आपल्या एम्प्लॉयरचं पण त्या स्कीमच्या अंडर रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि UN तर ऍड करून तुम्हाला त्याचा बोनस पॉईंट घेता येईल. ठीक आहे, चालेल.